नमस्कार, मालवणी लाईफस्टाईलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे। आज आपण हळदीची पाने वर्षभरासाठी कशी साठवून ठेवावी ते बघणार आहोत। हळदीची झाडे वाळायला सुरुवात झाली की त्याची पाने काढून साठवून ठेवायची कोकणामध्ये पद्धत आहे। इथे मी आता वाळलेल्या झाडांची पाने कापून घेतली आहेत। अशा प्रकारे इथे मी पानं कापून घेतली आहेत। ही हळदीची पाने उन्हामध्ये 3 ते 4 दिवस चांगली वाळवून घेतली जातात। इथे मी 2 प्रकारची हळदीची पाने घेतली आहेत। ही आपली सेलम जातीची हळदीची पाने आहेत व ही गावठी हळदीची पाने आहेत। दोन्ही मी सेपरेट कापून घेतली आहेत। थोडी पानं मी आधी वाळून कशी घ्यायची ते दाखवलेलं आहे। इथे आपण ही पानं दोऱ्याने सेपरेट बांधून घेणार आहोत। बांधण्यासाठी पानांचे देठ इथे थोडे लांब ठेवलेले आहेत। या देठांना एकत्र करून आपल्याला दोरा बांधून घ्यायचा आहे। एकावर एक पाने रचून आपण ही सर्व आता पाने बांधून घेऊया। इथे ही गेल्या वर्षीची स्टोअर केलेली पाने आहेत। अशी स्टोअर केलेली पाने आपण आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा ओली करून घेऊन मोदक तसेच इतर खाद्यपदार्थांमध्ये कधीही वापरू शकतो। आता बांधून घेतलेली जी पाने आहेत ती इथे मी खुंटीला टांगून ठेवलीत। ती पाने हळूहळू वाळतात। त्यानंतर पाहिजे तर आपण ही पाने तसेच उन्हात जी पाने वाळून घेतो ती पॉलिथिनच्या पिशवीमध्ये भरून ठेवता येतात। आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा।